आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। महिला कायद्याचा गैरवापर करत ग्रामपंचायत रस्ता अडवणाऱ्या व उपद्रवी वर्तन करणाऱ्या महिलेवर व तिच्या पतीवर तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत आंबोली मुळवंदवाडी येथील महिलांनी 1 मे रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषण छेडलं आहे। प्राजक्ता मनोहर गुरव आंबोली मुळवंदवाडी येथील रहिवासी आहे। आमच्या विरुद्ध मालती गणपत गावडे आणि गणपत सोमा गावडे अशी विरोध पार्टी आहे। त्यांनी आमच्या पारंपरिक रस्त्यावर अतिक्रमण करून आमची वाट अडवलेली होती। त्यासाठी आम्ही आज उपोषण केलेलं 1 मेला। तर प्रांत अधिकाऱ्यांनी आम्हाला 8 दिवसाची मुदत दिलेली आहे। तो रस्ता त्यांनी अतिक्रमण केलेला रस्ता आम्हाला आमच्या सण समारंभासाठी मोकळा करून देणार असं सांगितलेलं आहे आणि त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून आजचं उपोषण स्थगित केलेलं आहे। तरी त्यांनी योग्य ती कारवाई करावी ही आमच्या सगळ्या रहिवाशांची विनंती आहे। आणि जर त्यांनी दिलेल्या मुदतीत हे काम पूर्ण नाही झालं तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसू अशी त्यांना विनंती करतो। स्त्रियांच्या कायद्याचा गैरवापर करून वेगवेगळ्या केसी वगैरे 7 ते 12 वर्षाच्या मुलांवरच्या घातलेल्या आहेत, ते त्यांनी मागे घ्याव्यात। आणि आजी माजी सैनिक यांच्यावर ज्या खोट्या केसेस घातलेल्या आहेत त्यांचा पाठपुरावा न करता ज्या केसेस घातलेल्या आहेत त्या पण त्यांनी मागे घ्याव्या अशी आमची विनंती आहे।